भारतामध्ये कोरोनानं टेन्शन वाढवलेलं आहे, कारण हाँगकाँग, सिंगापूर आणि थायलंड या आशियामधील देशांमध्ये गेल्या आठवड्यामध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे। भारतामधील कोरोनाचे नवे रुग्ण आढळून आलेले आहेत। देशामध्ये गेल्या आठवड्यामध्ये 58 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे, तर सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 93 इतकी आहे। भारतामध्ये कोरोना चाचण्यांची संख्या कमी आहे, अशा वेळी रुग्णसंख्या वाढलेली आहे। काही रुग्णांमध्ये व्हायरल ताप आणि कोरोनासारखी लक्षणे आढळून येत आहेत। नागरिकांनी कोरोना तपासणी चाचण्या करण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलेला आहे। नागरिकांनी घाबरण्याऐवजी सतर्क राहावं असं आवाहन डॉक्टर्स आणि आरोग्य तज्ञांनी केलेलं आहे। आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय। आशियाई देशामध्ये कोरोनाची रुग्णसंख्या वाढत असताना आता भारतामध्ये सुद्धा कोरोनाचे नवे रुग्ण आढळून आलेले आहेत। देशामध्ये गेल्या आठवड्यामध्ये 58 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे। सक्रिय कोरोना रुग्णांची संख्या 93 इतकी झालेली आहे।